सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसिपीमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. तर पहा मैत्रिणींनो, आता 4 वाजलेले आहेत संध्याकाळचे आणि आम्हाला लागली सासूसुनांना खूप भूक. तर बघा, आम्ही बनवणार आहोत. तर आमच्या सासूबाई म्हणाल्या, मी घाटा बनवते गव्हाच्या पिठाचा. तो म्हटलं चालेल. तर चला मैत्रिणींनो, त्यासाठी मी आता घेतलेलं आहे 1 वाटी गव्हाचं पीठ आणि त्याच वाटीभर घेतलेला आहे गूळ. तर गूळ आपल्याला पिवळा घ्यायचा आहे, म्हणजे छान कलर येईल आपल्या घाटाला. आणि त्यानंतर बघा, इथं तूप घातलेलं आहे 2 छोटे चमचे, पोह्याचे चमचे. तर गावरान तूप घाला तुम्ही, तर खूप छान लागतो टेस्टी. आणि मैत्रिणींनो, इथं सासूबाईंनी आपल्याला घाटा तयार करायला घेतलेला आहे. तर तुम्ही सुद्धा असा करून बघा. तर असा छान असा खमंग वास येईपर्यंत आपल्याला हे पीठ तुपामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. तर बघा, मस्त वास येईपर्यंत. तर बघा मैत्रिणींनो, आता हा घाटा आहे तो एकदम शरीराकरता आणि एकदम बाळंतीणकरता तर खूपच पौष्टिक असा घाटा आहे. तर तुम्ही बाजरीचा सुद्धा करू शकता, नाचणीच्या पिठाचा सुद्धा करू शकता. तर मी इथे बनवलेला आहे गव्हाच्या पिठाचा. तर बघा, ज्या कढईत आपलं पीठ भाजलेलं होतं त्याच कढईमध्ये मी 1 ग्लास पाणी घालून इथे गूळ घातलेला आहे. तर बघा, हा गूळ आता मस्त आपल्याला विरघळेल तोपर्यंत हलवायचा आहे, उकळी येईल. आणि नंतर हे पीठ आहे ते आपल्याला गार पाण्याने असे मस्तपैकी ढवळून घ्यायचं आहे. म्हणजे जे गाठा वगैरे असतात ते काहीच ठेवायचं नाही, एकदम प्लेन छान करून घ्यायचं आहे. तर बघा, इकडे आता मस्तपैकी गूळ आपला विरघळलेला आहे, छान आता उकळी येईल. तर मैत्रिणींनो, आपल्याला स्वादाकरता इथे वेलची पावडर घातली तरी चालेल. तर मी घेतलेला आहे जायफळ किसून. तर बघा, आता ही जी पेस्ट आपण बनवलेली होती गव्हाच्या पिठाची, ती घालायची आहे उकळीमध्ये आणि छान असं सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे. आणि इतकी सुंदर अशी हे जी रेसिपी आहे गव्हाच्या पिठाची, घाटा आहे, खूप छान लागतो मैत्रिणींनो खायला. आणि आता मस्तपैकी आपल्याला दूध घालायचं आहे. मी इथे गरम करायला ठेवलेलं होतं दूध बाजूला. तर बघा, जितकं दूध तुम्ही जास्त घालाल तितकं छान चव येईल. तर मैत्रिणींनो, कसा वाटला माझा व्हिडिओ तुम्हाला? आवडला ना? तर तुम्ही देखील असं भूक लागल्यावर करून खाऊ शकता. आणि बघा, आता छान अशी उकळी आलेली आणि घाटा मस्त आपला घट्ट झालेला आहे. बघा, असे बुडबुडे आलेले आहेत, म्हणजे आपला घाटा आता झालेला आहे तयार. तर चला, आता घाटा आम्ही मस्तपैकी खाणार आहोत. तर मैत्रिणींनो, कसा वाटला माझा व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन कोणी असेल तर. चला, बाय बाय, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.